नमस्ते मित्रांनो, आज आम्ही गहूच्या पिठाचा चॉकलेट लावा केक बनवणार आहे, जो बनवायला खूपच सिंपल आहे। याला तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की हा केक कसा झाला। तर चला मग सुरू करूया। सर्वात आधी एक केक टिन घ्यायचं आणि त्याला अशा प्रकारे ऑइल लावून घ्यायचं। त्यामध्ये बटर पेपर ठेवायचा आणि त्यालाही तेल लावून घ्यायचं। एक फुलपात्र किंवा वाटी घ्यायची आणि त्यालाही ऑइल लावून घ्यायचं। आपल्या फुलपात्राला केक टिन मध्ये प्लेस करायचं। एका बाउल मध्ये थोडंसं तेल आणि थोडीशी दही टाकायची। एक चाळणी घ्यायची आणि त्यामध्ये आपली जी पिठी साखर आहे तिला चाळून घ्यायचं। आता सर्वांना मस्त मिक्स करून घ्यायचं। आपली चाळणी जी आहे ती परत घ्यायची, त्यामध्ये एक वाटी गहूचं पीठ घ्यायचं। थोडस कोको पावडर टाकायची। अर्धा चमचा कॉफी पावडर। आणि एक छोटा चमचा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घ्यायचा। सर्वांना सोबत मस्त चाळून घ्यायचं। चाळून झाल्यानंतर सर्वांना अशा प्रकारे मिक्स करायचं। आपलं बॅटर तयार करायला त्यात दूध घ्यायचं आणि त्याला थोडं थोडं करत मिक्स करत जायचं। हे बघा, आपला बॅटर जो आहे हा तयार झालेला आहे। आता त्याला आपल्या केक टिनमध्ये अशा प्रकारे ओतून घ्यायचं। आपल्या केक टिनला अशा प्रकारे मस्त टॅप करून घ्यायचं। आपल्या केक टिनला 30 ते 35 मिनटं पातेल्यामध्ये बेक होईला ठेवून द्यायचं। 30 मिनटं झालेली आहे आणि हे बघा, आपला केक जो आहे हा मस्त तयार झालेला आहे। आपल्या केकला बाहेर काढायचं आणि त्याला रूम टेम्परेचरवर थंड होऊ द्यायचं। आपला केक रूम टेम्परेचरवर थंड झालेला आहे। आता त्यामधली जी वाटी आहे तिला अशा प्रकारे काढून घ्यायचं। केकला अशा प्रकारे उलट करून घ्यायचं। वाव, हे बघा, खूपच मस्त आपला केक जो आहे हा बेक झालेला आहे। एका पातेल्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं, त्याला थोडं गरम होऊ द्यायचं। एका वाटीमध्ये थोडी कॅडबरी घ्यायची, त्यात थोडी व्हिप क्रीम टाकायची आणि तिला अशा प्रकारे मेल्ट करून घ्यायचं। आपली कॅडबरी मेल्ट झालेली आहे, तिला थोडं थंड होऊ द्यायचं। अशा पद्धतीने आपल्या केकमध्ये ती कॅडबरी ओतून घ्यायची। 10 मिनटं आपल्या केकला तसंच बाजूला ठेवून द्यायचं।
हे बघा, अगदी लावासारखा झालेला आहे आमचा केक। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि ह्या केकची रेसिपी घरी ट्राय करायला विसरू नका। जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा। बाय बाय।